पियाला का करू ना बुधू ना दूध. काय म्हणली. अगं गलतीला लागला होता तो फोन. बंटीला लावायचा होता तर मी ना घाईत होते तर ते तुलाच लागला होता बघा. तुला नव्हतं झालं का तसंच काल माया वाणीच है ना. सनी दादाचे बोट एक बुट कुठ गेला. सापडणार रे बाबा पटकन. कुठ गेला नाही होत कसं काय. हे असं ही कोठी आहे. याच्यात गौजावर आहे. हे इथं हे बाकीचं सामान बसलं. ही फळी तयार केली. आता इथं ही बाटली हे भांडे घासायचं.
अनोखी ये प्रेम कहानी। इथे मिक्सरचं भांडं, इथे मिक्सर, इथं अजून दुसरी काही भांडे बसू शकतात. आणि ही जागा नसतं असं ॲडजस्ट करायचं. आणि हे याचं मी असंही हे तयार केलं आहे खाना अलमारीचा. इथे सामान बसते सगळं. हे फक्त याच्या सपोर्ट याचा सपोर्ट हे फक्त याचा. असं तुम्ही पण करा जागा कमी असली तर. ॲडजस्ट लबों की हंसी दे अच्छी प्रीत निभाई, अच्छी प्रीत निभाई तुझसे बचा के ना तूने अच्छी प्रीत निभाई क्या कहना तुझे ना बोला तुझसे अब क्या कहना अच्छी प्रीत निभाई किसी सांसों की जरूरत है मेरे सपने हो जाओ ढूंढ में ऐसी मंजिल सांसों की जरूरत है जैसे मी ही भाजी बनवली आलू वांग्याची. जेवण घेते. तुम्ही केलं का जेवण कधी पण वेळावर केलं पाहिजे. हमेशा कधीच जेवणाला आता करेन मग जेवण असं नाही केलं पाहिजे. भूक लागली तर जेवून घ्यायचं. चपात्या बिन तेलाच्या, मला अशा बिन तेलाच्याच चपात्या आवडतात. तुम्हाला कशा आवडतात? बिन तेलाच्या चपात्या इतके छान लागतात हे खायला. तेलावाल्यापेक्षा सिंपल खायचं. ये जेवायला. आता मी जेवण करते. तुम्ही पण जेवण टायमावर करता. छान झाली भाजी लई खूप कोणाली कडधान्य कसं बनवायचं हे मी रात्री आपल्याला जसे काढून घ्यायचे. तुमच्या घरी कोंब आणायची विकत त्याला कोंब आलेले खूप माहेरून आणत असं कोंब आले खाल्ले वाटाणे म्हणा मटकी म्हणा काही काय ते तुम्ही बंद करा. आणि सुद्धा घरी आणायचे. ते आपल्याला माहीत असतं की पाण्यानं स्वच्छ धुतलं आहे, कोणत्या स्वच्छ पाण्यात दिलं, कशा पाण्यात
एकाच पाण्यामध्ये गेले ते आपल्याला काही माहिती राहत नाही ना, तेच आपण खातो. ते सगळं ते कोमा त्याच्यात सगळं ते पाणी केलेलं असतं. त्याच्यासाठी घरच्या घरी अशी कोमा लागते. ते मी रात्री स्वच्छ 2-3 पाणी केले, 2 पाण्यामध्ये एकदम पूर्ण पाणी काढायचं असतं. मी याच्यातलं हे सगळं पाणी काढले सगळं. आणि हे कपड्यात कोणी याला रुमालामध्ये, कॉटनच्या रुमालामध्ये गुंडाळून ठेवतं. कोणं येते त्याला पण कोणं येते, तसे केल्याने कोणं येते. तर मी असे ठेवते हे वाटीमध्ये. हे असे ठेवल्यानं ते वलसर एकदम नरम कोमट चांगले लागते. कपड्यात ठेवलं ते नरम नाही होते. ते कडधान्य थोडेसे कोरडे चांगले लागते. वलसर असं ते धुवून घालून चांगले ठेवले. आता याला समजा आज ठेवते याला, आजचा दिवस जाईल, आजची रात जाईल, उद्याचे दिवस जाईल, परवा दिवशी म्हणजे याला असे 2 दिवसांमध्ये छान कोमल येते. कसं खायला मस्त लागते. हे असे ठेवते कोमल वगैरे. आणि याला पुढं पण ठेवलं, थोडं गरमीच्या ठिकाणी ठेवलं तर फारच छान राहील. हे असे म्हणजे कॉटनच्या कपड्यापेक्षा हे अगदी छान. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्याला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरच्या घरी कडधान्य खा. खुश राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. स्वतःची काळजी घ्या, सगळ्याची काळजी घ्या. जेवण वेळेवर